माझं नाव ज्योती संजय कुंभार। मला सर्दीचा खूप त्रास होता, पण डॉक्टर भोयर यांच्याकडे मी आली तर मला खूपच फरक पडला बा, म्हणजे सांगू शकत नाही। आता काय काय त्रास होता आधी तुम्हाला? मला ॲलर्जी होती सर्दीची, धुळीचा फोडणी दिली याला भाजीला, तर त्याचा खूपच म्हणजे फरक पडला। आणि नाकातून वगैरे पाणी गळायचं? नाकातून पाणी, रात्र मी झोपत नव्हती, रात्रभर बसून राहायची। आता किती दिवस झाले औषध खाल्ले तुम्ही? आता 15 दिवस झाले मला। आणि किती फरक वाटतो तुम्हाला या दिवसात? म्हणजे खूपच फरक पडला। म्हणजे असं पर्सेंटेजमध्ये किती सांगू शकता? तरी मला 80-90% फरक पडलाच।